नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पूर्व व्यावसायिक अभ्यासक्रम इयत्ता 9वी इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी या विषयातील ऑनलाईन ट्युटोरियलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे। विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत घटक क्रमांक 1 इंडक्टिव्ह, सेमीकंडक्टिव्ह व इन्सुलेटिंग मटेरियल्स म्हणजे वाहक, अर्धवाहक आणि अवाहक या पदार्थाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत। चला तर विद्यार्थी मित्रांनो सुरू करूया। मग वाहक, ज्या पदार्थामधून विजेचा प्रवाह वाहत असताना अतिशय कमी प्रमाणात अडथळा होतो अशा पदार्थांना वाहक असे म्हटले जाते। म्हणजे विजेचे जे उत्तम सुवाहक आहेत, सुवाहकाची व्याख्या सांगताना आपल्याला म्हणता येईल की ज्या पदार्थामधून वीज वाहून जात असताना कुठल्याही प्रकारचा अडथळा निर्माण होत नाही अशा पदार्थाला विजेचे वाहक असे म्हटले जाते किंवा सुवाहक असे म्हटले जाते। उदाहरणार्थ तांबे, ॲल्युमिनियम, चांदी ही विजेचे सुवाहकाची उदाहरणे आहेत। अवाहक म्हणजे काय? तर ज्या पदार्थामधून विद्युत प्रवाह वाहून जाताना जास्तीत जास्त अडथळा होतो, म्हणजे 100% अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे विजेचा प्रवाह अजिबात वाहून जाऊ शकत नाही, त्या पदार्थाला अवाहक पदार्थ असे म्हटले जाते। उदाहरणार्थ रबर, लाकूड, PVC म्हणजे पॉलिव्हिनल क्लोराईड इत्यादी जे पदार्थ आहेत ते विजेचे काय आहेत? अवाहक आहे, त्यामधून वीज प्रवाह अजिबात वाहून जाऊ शकत नाही। अर्धवाहक म्हणजे काय? या दोन्हीपेक्षा अर्धवाहक वेगळे। ज्या पदार्थामधून वीज वाहण्यास वाहक पदार्थापेक्षा जास्त अडथळा व अवाहक पदार्थापेक्षा कमी अडथळा होतो अशा पदार्थांना अर्धवाहक पदार्थ किंवा अर्धवाहक असे म्हटले जाते। बघा, अर्धवाहक म्हणजे काय? सुवाहकापेक्षा जास्त अडथळा निर्माण होतो, मात्र अवाहकापेक्षा म्हणजे 100% अडथळा निर्माण होण्यापेक्षा कमी प्रमाणात अडथळा निर्माण होतो। म्हणजेच आपल्या भाषेत असं म्हणता येईल की ज्या पदार्थामधून वीज वाहून जात असताना 100% 50% वीज वाहून जाते, 50% वीज वाहून जाण्यासाठी अडथळा निर्माण होतो अशा पदार्थाला आपण अर्धवाहक पदार्थ असे म्हटले जाते। उदाहरणार्थ नायक्रोम, टंगस्टन इत्यादीचे पदार्थ आहेत, हे काय आहेत? अर्धवाहक आहेत। ह्या पदार्थामधून वीज वाहून जात असताना काय होतं तर उष्णता निर्माण होते, म्हणून हे पदार्थ नायक्रोमची तारी उष्णता वाहून नेण्यासाठी किंवा आपल्याला जे हीटर्समध्ये वगैरे जे वापरलेली तार असते ज्यामधून वीज आपल्याला वाहून जात असताना गरम पदार्थ होण्यासाठी, पाणी उष्णता गरम होण्यासाठी जे मटेरियलचा वापर केला जातो तो नायक्रोम आहे। टंगस्टनमुळे काय होतं तर आपल्याला बल्बमध्ये जो वापरलेला जो धातू असतो त्याला टंगस्टनचा धातू, टंगस्टनमधून वीज वाहून जात असताना काय होते तर त्यामध्ये उष्णता निर्माण होत असते। त्यामुळे प्रकाशाच्या साहाय्याने प्रकाशाचा आपण या ठिकाणी उपयोग करून याचा वापर आपण विविध घटकांमध्ये केला जातो। ठीक आहे, इथपर्यंत आलं तुमच्या लक्षात? पुढे जाऊयात। विद्युत क्षेत्रामध्ये वापरली जाणारी विविध वाहके। आता विद्युत क्षेत्रामध्ये काय काय वापरतात? चांदी, तांबे, ॲल्युमिनियम इत्यादी वापरतात। आपण हे उदाहरणांमध्ये देखील पाहिलेले। विद्युत क्षेत्रामध्ये अल्प प्रमाणात महत्त्वाच्या ठिकाणी हा धातू वापरतात। किमतीने अतिशय जास्त असल्यामुळे उच्च प्रवाह क्षमतेच्या साधनांमधील कॉन्टॅक्ट्सवर मुलामा देण्यासाठी याचा वापर केला जातो। चांदीचा वापर, चांदीची तार बनवता येते। चांदी हा धातू विजेचे उत्तम सुवाहक आहे, म्हणून याला विजेचे सुवाहक म्हणून ओळखले जाते। मात्र ही चांदी हे एक मौल्यवान धातू असल्यामुळे, याचे जास्त महाग असल्यामुळे याचा आपण उपयोग ह्या विविध प्रकारच्या कॉन्टॅक्ट्स म्हणजे जे कॉन्टॅक्ट्स आहेत, उदाहरणार्थ स्विचेस, सॉकेट्स किंवा मोठे मोठे जे फ्युजेस याचे जे कॉन्टॅक्ट्स असतात त्या ठिकाणी याच्यावर मुलामा देण्यासाठी याचा उपयोग केला जातो। ज्या ठिकाणी स्पार्किंग जास्त होते अशा ठिकाणी या धातूचा मुलामा दिल्यामुळे स्पार्किंगचं प्रमाण देखील कमी होतं, म्हणून याचा वापर कॉन्टॅक्ट्समध्ये वगैरे अशा ठिकाणी मुलामा देण्यासाठी केला जातो। त्याला इलेक्ट्रोप्लेटिंग देखील म्हणतात, मुलामा देणे म्हणजे। तांबे, विद्युत क्षेत्रामध्ये फार मोठ्या प्रमाणावर हा धातू वापरला जातो। हा रंगाने तांबूस असून याची गंज प्रतिबंधकता जास्त असते। याच्या बारीक तारा काढता येतात। किमतीने हा चांदीपेक्षा स्वस्त असतो। आता तांबे हा धातू आपण तांबे हा धातू म्हणजे ह्या तांबे या नावाचा जो धातू आहे त्या धातूच्या साहाय्याने आपण विविध प्रकारच्या तारा बनवता येतात, बारीक बारीक तारा बनवता येतात, त्या लवचिक देखील असतात, म्हणून या धातूचा वापर हा विजेचा उत्तम सुवाहक आहे, म्हणून हे किमतीने देखील स्वस्त आहेत। यामुळे याचा वापर आपण वायरिंगमध्ये वापरण्यासाठी, घरगुती वायरिंगमध्ये सुद्धा याचा वापर केला जातो। आता ॲल्युमिनियम काय आहे तर विद्युत क्षेत्रामध्ये सध्या हा तांबे या वाहकापेक्षा जास्त प्रमाणात वापरला जातो। तांबे या वाहकापेक्षा हा मऊ असून किमतीने सुद्धा तांबेपेक्षा स्वस्त असतो। हा धातू
तांबेपेक्षा मुबलक प्रमाणात बाजारामध्ये उपलब्ध आहे. याच्या पातळ पातळ व बारीक तारा तयार करता येतात आणि त्या वापरता देखील येतात. ॲल्युमिनियम हा धातू कसा आहे बघा, चांदीपेक्षा तांबे स्वस्त, तांब्यापेक्षा तांबे या धातूपेक्षा ॲल्युमिनियम हा धातू स्वस्त आहे. ॲल्युमिनियम हे मुळात लवचिक अशा प्रकारचा धातू आहे, मऊ अशा प्रकारचा धातू आहे, म्हणून याच्यापासून बारीक बारीक तारा देखील तयार करता येतात आणि तांब्यापेक्षा किमतीने स्वस्त आहे, मऊ आहे आणि उत्तम सुवाहक आहे, म्हणून याचा वापर नेहमीच केला जातो. आणि स्वस्त असल्यामुळे मोठ्या मोठ्या ज्या लाईन्स आहेत, टावर लाईन्स, एका ठिकाणाहून दुसरीकडे वीज वाहून नेण्यासाठी ज्या वापरलेल्या ज्या लाईन्स आहेत त्यामध्ये या तांबे या ॲल्युमिनियम या धातूचा वापर केलेला आहे आणि ॲल्युमिनियमच्या तारा बनवलेल्या असतात. ठीक आहे, पुढचं पाहूयात. विद्युत क्षेत्रामध्ये वापरली जाणारी विविध अवाहके. बघा आता आपण पाहिलं वाहके, आता पाहूयात अवाहके. अवाहकामध्ये अभ्रक हा पापुद्र्याच्या स्वरूपात असतो, याला लवचिकपणा नसतो. अभ्रक जो धातू आहे हा कसा आहे, पापुद्र्याच्या स्वरूपामध्ये असतो. हा काय असतो, लवचिकपणा याच्यामध्ये नसतो, कडकपणा असतो, खूप कडकपणा. मग अभ्रक हा धातू कुठं वापरला जातो, हा अभ्रकाच्या ज्या प्लेट्स असतात, छोटे छोटे जे कागदासारख्या ज्या तयार केलेले असतात पातळ थर, हा अभ्रकाचा थर आपण जी हिटिंग एलिमेंट आहेत आपली, जी पूर्वीच्या ज्या कॉईल स्वरूपामध्ये जे हिटिंग एलिमेंट्स होत आहेत त्यामध्ये याचा वापर केला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. काच लवचिक व मजबूत असते, उच्च तापमानास तग धरते. काच कशी असते, लवचिक, त्याची काचाचा धातूचा जो गुणधर्म आहे तो लवचिक आहे, मजबूत आहे आणि उच्च तापमानास तो तग धरू शकतो. म्हणजे बऱ्याचशा गोष्टी ह्या काचेपासून देखील बनवल्या गेलेल्या आहेत. चिनी माती उच्च तापमानास तग धरू शकते. चिनी मातीचे जे घटक आहे याच्यापासून जे उपकरणे किंवा ज्या काही गोष्टी तयार केल्या जातात, जसं की MSCB मध्ये आपण पाहतो बाहेर की ते चिनी मातीपासून तयार केलेले जे वेगवेगळे ब्रेकर्स आहेत, ते ब्रेकर्स हे चिनी मातीपासून तयार केलेले गेलेले असतात. म्हणून याचा वापर या ठिकाणी तयार उच्च तापमानास, ते कारण ते उच्च तापमानास तग धरू शकते म्हणून त्याचा चिनी मातीचा उपयोग केलेला आहे. ॲस्बेस्टॉस उच्च तापमानास तग धरते, हे सुद्धा ॲस्बेस्टॉस सुद्धा उच्च तापमानास तग धरते म्हणून अवाहके म्हणून याचा वापर केला गेलेला आहे. बॅकेलाइट हा कृत्रिमरित्या बनवला जातो. बॅकेलाइट पासून आपल्याला विविध प्रकारचे म्हणजे साधने बनवता येतात आणि याचा वापर आपल्याला इलेक्ट्रिक साधनांमध्ये करता येतो अवाहक म्हणून. लाकूड सागवान, ओक, बीच यासारखी कडक लाकडांचा वापर अवाहकासाठी केला जातो. अवाहक म्हणून लाकडाचा देखील वापर केला जातो. रबर कृत्रिम व नैसर्गिक स्वरूपात मिळते, यासाठी रबराचा सुद्धा वापर केला गेलेला आहे. रबराच्या साहाय्याने सुद्धा आपण हे अवाहक म्हणून सांगता येईल की हा धातू देखील अवाहक म्हणून वापरता येतो. ठीक आहे, पुढे बघूयात आपण विद्युत क्षेत्रामध्ये वापरली जाणारी विविध अर्धवाहके. आता पाहिलं आपण पहिल्यांदा वाहक, उत्तम वाहक पाहिले, त्यानंतर पाहिले अवाहक पाहिले. आता आपण पाहूयात अर्धवाहके. अर्धवाहकामध्ये काय आहे, कार्बन. तापमानात वाढ झाली की याचा रेजिस्टन्स किंवा विरोध कमी होतो. बघा कार्बन या घटकात याचं काय गुणधर्म सांगितलेलं आहे, तापमानात वाढ झाली की तापमान जसं वाढल तसं काय होतो, याचा रेजिस्टन्स किंवा विरोध जो म्हणतो, रेजिस्टन्स म्हणजे त्याला आपण विरोध म्हणतो, हा विरोध काय होतो, कमी होतो. त्याच्यामधून विरोध कमी झाल्यामुळे याचा कार्बन म्हणून याचा कार्बनचा देखील वापर केला जातो. कार्बनचा वापर कुठं कुठं केला जातो, कार्बनच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कांड्या या ब्रशेस म्हणून वापरल्या जातात की ज्या मोठमोठे मिक्सर्स, ग्राइंडर्स किंवा आर्मेचरचा जो भाग असतो त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट ठेवण्यासाठी या ब्रशेसच्या स्वरूपात कार्बन ब्रशेस म्हणून वापरले जातात. निकेल निकेलमध्ये इतर मूलद्रव्ये मिसळून निरनिराळे मिश्र धातू बनवितात. निकेल हा जो घटक आहे तो सेपरेट न वापरता याच्यामध्ये वेगवेगळे मूलद्रव्ये मिसळून मिश्र धातू बनविला जातो. युरेका निकेल व तांबे यांच्या मिश्रणापासून हा धातू तयार केला जातो. वेगवेगळ्या ठिकाणी या धातूंचा वापर केला जातो. नायक्रोम निकेल व क्रोमियम मिसळून हा धातू तयार होतो. नायक्रोम टंगस्टन तुम्हाला जे सांगितलं, उष्णता जे जन्य पदार्थ आहेत, निर्माण होणारे जे पदार्थ आहेत, हे जे पदार्थ आहेत हे या ठिकाणी नायक्रोम या पदार्थाचा वापर आपण हिटिंग एलिमेंटमध्ये सुद्धा पाहिलेलं आहे. नायक्रोम या धातूची या ठिकाणी वापर करून उष्णता निर्माण केली जाते. निकेल व क्रोमियम मिसळून हा धातू तयार होतात. त्यानंतर आहे टंगस्टन. सांगितलंय मी तुम्हाला, टंगस्टन या धातूचा वितळण बिंदू सर्व धातूंपेक्षा उच्च असतो म्हणून याचा प्रकाशासाठी देखील याचा वापर केला जातो. टंगस्टनची तार असते, फिलामेंट, याचा वापर करून आपण उष्णता मिळवू शकतो. प्रकाश किरणांसाठी याचा वापर केला जातो.
पुढे पाहूयात आपण बेसिक सर्किटचा परिचय व ड्रॉइंग. आता बेसिक सर्किट म्हणजे काय? बेसिक सर्किट असतं. बेसिक सर्किटमध्ये आपल्याला पाहिलं, आपण या ठिकाणी एक सेल घेतलाय. सेलचा जो या ठिकाणी पाठीमागचा भाग असतो तो निगेटिव्ह असतो, हा भाग पुढचा जो असतो तो पॉझिटिव्ह असतो. म्हणजेच एखादा बल्ब आपल्याला लावायचा असेल तर त्याला दोन घटकाची आवश्यकता असते, एक पॉझिटिव्ह आणि दुसरा आहे निगेटिव्ह, तरच त्याला आपण सर्किट पूर्ण झाले असे म्हणता येईल. इथं पहा, इथं सांगता येईल आपल्याला विद्युत पुरवठा करणारा घटक सेल, बॅटरी किंवा जनरेटर, विद्युत वाहक तारा आणि विद्युत उपकरणे, बल्ब, इस्त्री किंवा विद्युत रोध यांची जोडणी करणे म्हणजेच विद्युत सर्किट तयार करणे होय. म्हणजे आपल्या घरामध्ये बल्ब लागला, फॅन लागला, इस्त्री गरम झाली किंवा जे काय आपण उपकरण चालू केलं ते पूर्णत्वात आल्यानंतर आपल्याला म्हणता येईल की ते सर्किट पूर्ण झालेलं आहे. मोटर फिरली, फॅन फिरला, अशा स्वरूपात झाल्यानंतर आपल्याला म्हणता येईल की विद्युत सर्किट पूर्ण झालेले आहे. आता या ठिकाणी हे जे आकृतीमध्ये दाखवलेले हे विद्युत सर्किट आहे. या ठिकाणी सेल लावलाय, सेलचा निगेटिव्ह टोक या बल्बच्या एका टोकाला, याचं सेलचं पॉझिटिव्ह टोक जे या ठिकाणी जोडून वायरच्या साहाय्याने या ठिकाणी स्विच लावलेला आहे, एक SP स्विच म्हणजे सिंगल पोल स्विच, ज्याला प्रवाह वाहण्यासाठी एकच मार्ग आहे. हा स्विच चालू केला असता या ठिकाणी दुसऱ्या पॉइंटला सप्लाय येऊन या वायरच्या माध्यमातून बल्बच्या दुसऱ्या टोकाला या ठिकाणी मिळतो आणि हा बल्ब प्रज्वलित होतो. म्हणजेच हे इलेक्ट्रिक सर्किट पूर्ण झालं आपल्याला म्हणता येईल. विद्युत सर्किट, विद्युत प्रवाहाकडून कार्य करून घेण्यासाठी त्या प्रवाहाला तारांच्या साहाय्याने जोडून दिलेला मार्ग म्हणजे विद्युत सर्किट होय. विद्युत सर्किट म्हणजे काय? तर पॉझिटिव्ह कडून अशा प्रकारे हे सर्किट निगेटिव्ह कडे पण एका विरोधामधून पूर्ण होतं, म्हणजे त्याला विद्युत सर्किट असे म्हटले जाते. ठीक आहे, इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. पुढे पाहूयात आपण काही सांकेतिक चिन्ह आहेत, ते आपण थोडक्यात पाहूयात कशा प्रकारे हे सांकेतिक चिन्हांचा वापर आपल्या इलेक्ट्रिकल भाषेमध्ये केला जातो. विद्युत सेल, विद्युत सेल कशा प्रकारे? एक अशा प्रकारचा एक मोठी रेष, छोटी रेष आणि इकडे पॉझिटिव्ह निगेटिव्ह याचा हे सांकेतिक चिन्ह आहे. त्यानंतर आहे विद्युत घट. बॅटरी, बॅटरीमध्ये काय आहे? विद्युत सेलपेक्षा थोडं वेगळं आहे. पॉझिटिव्ह निगेटिव्ह जशाल तसंच आहे, मात्र यामध्ये एक मोठी रेष, एक छोटी रेष, पुन्हा एक मोठी रेष, पुन्हा एक छोटी रेष, अशा प्रकारचे सांकेतिक चिन्हांना आपल्याला बॅटरी सांगता येईल. त्यानंतर आहे स्विच. स्विच म्हणजे SP स्विच. SP स्विच मध्ये काय आहे? सिंगल पोल स्विच, प्रवाह वाहण्यासाठी यामध्ये एकच मार्ग असणाऱ्या घटकाला SP स्विच असे म्हणतात. म्हणजे या ठिकाणी चालू केल्यानंतर या ठिकाणाहून सप्लाय या ठिकाणी जातो, म्हणजे याला स्विच असे म्हणतात, सिंगल पोल स्विच. जोडतारा म्हणजे ज्या ठिकाणी तारांचा जोड आहे अशा ठिकाणी असा या ठिकाणी दाखवला गेला आहे, म्हणजे तारांचा जोड आहे, हे सांकेतिक चिन्ह आहे. ओलांडून जाणाऱ्या वाहक तारा, ओलांडून जाणाऱ्या म्हणजे ही तार आडवी गेलेली आहे आणि उभ्या स्वरूपाची तार इथे जाणार आहे, तर ही अशा प्रकारे आकृतीमध्ये दाखविली गेलेली तार म्हणजे ही म्हणजे त्याला आपल्याला म्हणता येईल ओलांडून जाणाऱ्या तारेचा सिम्बॉल. विद्युत दिवा, विद्युत दिवा कसं सांगता येईल की M अशा प्रकारचं जे चिन्ह आहे ते विद्युत दिवा आपल्याला सांगता येईल. त्यानंतर विद्युत विरोध म्हणजे विरोध, विद्युत विरोध अशा प्रकारची जी झिगझॅग लाईन असते त्याला विद्युत विरोध असे म्हणतात. बदलणारा विरोध, बदलणारा विरोध कसा आहे? अशात विद्युत जे विरोध आहे तशाच प्रकारचा जो झिगझॅग लाईन आहे त्यामध्ये एक बाण अशा प्रकारचा असतो, त्याला म्हणतात बदलणारा विरोध. म्हणजे आपण याची किंमत बदलू शकतो. हा न बदलणारा आहे, हा बदलणारा विरोध आहे. DC एमीटर, DC एमीटर म्हणजे काय? इथं पॉझिटिव्ह, या ठिकाणी निगेटिव्ह, म्हणजे प्रवाह वाहण्यासाठी एमीटरला एकच मार्ग असतो, यामधून इकडनं येतो प्रवाह आणि इकडच्या बाजूनं निघून जातो. म्हणजे या ठिकाणी प्रवाह मोजण्यासाठी हे एकक वापरलेले एम्पियर आणि ते DC म्हणजे इथं मायनसचं चिन्ह आहे, म्हणजे याला DC सप्लाय आहे. म्हणजे हे सांकेतिक चिन्ह आहे असं गोल करून A आणि DCचा सिम्बॉल, म्हणजे त्याला आपण DC एमीटर असं म्हणू. DC व्होल्टमीटर, DCचा सिम्बॉल काय? मायनस आणि AC असेल तर अशा प्रकारचा सिम्बॉल असतो, अशा प्रकारचा S असतो, तो ACचा सिम्बॉल असतो. DCचा मायनस स्वरूपात सिम्बॉल असतो. DC व्होल्टमीटर म्हणजे काय? तर गोल काढून त्यामध्ये V आणि DCचा सिम्बॉल. AC एमीटर काय? एमीटर म्हणजे A, गोल काढून A आणि ACचा अशा प्रकारचा सिम्बॉल, याला एमीटर असं म्हणतात. AC व्होल्टमीटर कशा प्रकारे? गोल काढून त्यामध्ये V आणि ACचा सिम्बॉल, हे AC आणि DC ला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे टर्मिनल हे असतात, हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह. ठीक आहे, इथपर्यंत तुमच्या लक्षात आलं. या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत एकसर जोडणी, आणि म्हणजे ज्याला आपण एकसर जोडणीला सिरीज सर्किट म्हणतो, आणि समांतर जोडणी याचा सर्किट डायग्राम पाहणार आहोत आणि याच्यातली काही महत्त्वाचे घटक आज आपण उद्याच्या घटकामध्ये आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो कसा वाटला अवश्य कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा.
आमच्या प्री SSC या व्होकेशनल एज्युकेशन चॅनलला जर आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ताबडतोब लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर देखील बटन दाबा आणि इतर विद्यार्थी मित्रांना देखील शेअर करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.